खबर बेट रे या भेटली आज काय तर राखी फुटलाच भित्र्या बेट रे खबर या आहो भित्रे तो कोईले सुबे नाही की हे दे कुन गुरुवारी के हो भिडाई कर गीत गायते रे लुस्तुई दगलास भोळा हिसला न माहिती रे मारा कायटा कोइलुस मुई हिसली अनिता मुई हिसली मोर बान्ने मुटा केने काके हिसली अनि कोइलुस काके हिसली अनि कोइलुस नि मुई हिसली अनि की काय मार मारी दला रे बाबू तो केरी नो मारी नि बेतेने काली काय जायचं जानलुस की नाही खाली घ्या होय खाली घे गुरुवार पाचे शनिवार लाज नाही रे गुलाई दांडूर लोके पाचार तो गुरुवार पाचे शुक्रवार राशी शुक्रवार आले